नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। दोडा मार्गात हत्ती हटावसाठी आंदोलक आक्रमक। कणकवली उपजिल्हा रुग्णालय 6 महिने स्त्रीरोग तज्ञांच्या प्रतीक्षेत। आणि हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांवर गंभीर टीका। आता पाहूया सविस्तर बातम्या। दोडा मार्गात हत्ती हटावसाठी आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळालेत। पाहूयात। गांभीर्यच नसेल ना साहेब, तर आम्हाला तसं वाटतं ना। आता वस्तुस्थिती कशी वाटते की या गोष्टीचं कोणालाच गांभीर्य नाही। आम्ही त्या दिवशी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी हे ऑलफूड ऍक्शन मध्ये व्हायला पाहिजे। आता जर तुम्हाला 6 हत्ती तुम्हाला शिफ्ट करायला जर ऍडिशनल फोर्स आणावा लागतो आणि 12 हत्ती येणाऱ्याचं संकट तुमच्या आपल्याकडे असं म्हणत नाही। आता तुम्हाला पॉलिटिकली सांगायचं झालं तर हे आपलं विजगरचं केंद्र आहे आणि वरचं केंद्र, याच्यामध्ये सरकार गव्हर्नमेंट एकच आहे। महाराष्ट्रामध्ये तेच सरकार आहे, सेंटरमध्ये तेच सरकार आहे आणि आपल्याला एवढी यंत्रणा असं नाही की पुऱ्या भारत देशामधली कुठलीही यंत्रणा आपण कुठेही वापरू शकतो, असं कुठं नाही आहे। फक्त त्या स्टेटची परवानगी देणं आवश्यक आहे। हे आम्ही आता सांगायला पाहिजेत का या सगळ्या गोष्टी। इथून आता तुम्हाला कुमक जर पाहिजे असेल तर आसामसारख्या ठिकाणावरून माऊत वगैरे तुम्ही आणू शकता, त्यांना पिटाळून लावण्यासाठी ते तरी करू शकता। ठीक आहे, तुम्हाला कोर्टाने असं तर सांगितलं नाही की तुम्ही हत्ती पकड मोहीम राबवू नका म्हणून। त्याला हत्ती पकड मोहीम राबवून त्याला योग्य अधिवासात सोडा, असं तर त्यांचं पण नाही कोर्टाचं, बरोबर ना। तुम्हाला फक्त ते वनतारामध्ये सोडू नका असं त्यांचं कोर्टाचं म्हणणं आहे। वनतारामध्ये न सोडता तुम्ही अन्य पर्याय निवडा, त्यांना कुठं सोडायचं ते तुम्ही ठरवा, त्याचा ॲक्शन प्लॅन तयार करा आणि हे गरजेचं आहे साहेब। तुम्हाला सांगतो काय होतं, तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळी आम्ही इथे तुमच्यासोबत येऊन भांडतो, तुमच्याबरोबर आमचा संघर्ष होतो। वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे बिंदास असतात, त्यांना काय त्याचं देणं घेणं नाही असं वाटतं आम्हाला। त्याच्यामध्ये येऊ देत त्यांना, आल्यानंतर आपण बाकी सगळ्या गोष्टी बोलू। तुम्ही जसं कळवा त्यांना। मी 3 दिवस कुठे कुणालाही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास केला नाही। आम्ही शांत इथे बसून होतो, पण ते आम्ही किती दिवस बसायचं याला सुद्धा काहीतरी लिमिट आहे। तुम्ही बोलल्याप्रमाणे साहेबांनी घेतलं, मी काय म्हणतो साहेब बघा, त्याच्याबरोबर ऍक्शन प्लॅन आपण ज्यावेळी करतो ना, तेव्हा आपल्या बरोबर जी टीम घेऊन जातो ना, त्याला निदान एखाद्या आपण युद्ध करायला गेल्यानंतर त्याला फायरिंगचं ट्रेनिंग तर द्यायला पाहिजे। बाबा कशा पद्धतीने फायरिंग करायचे तेच मी म्हणतोय की त्यांना जर हत्ती जो हाकलायचा आहे आपल्याला, त्या हाकलायचं ट्रेनिंगच नाही तर ती लोक काय करणार आहेत सांगा बघू। नुसते ॲटम बॉम्ब लावून तो विषय होणार नाही ना साहेब। तुम्ही तशा पद्धतीने बोला साहेब। आपण आपलं जागा आणलं ना आमचं काय चुकत असेल ना साहेब तर तुम्ही सांगा की बाबा हे तुम्ही चुकीचं करताय म्हणून। कर्नाटक हत्ती सोडून मी तुम्हाला बाबा आलो आणि तुमच्या कार्यालयात मी 22 तारीखला तुम्हाला याची नोटीस दिलेली आहे, पत्र दिलेलं आहे। त्याच्यानंतर मी 3 दिवस सलग तुमच्या कार्यालयामध्ये बसलेलो आहे। कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये नियोजन होत नसेल, कुठल्याही प्रकारची जर ऍक्शन होत नसेल तर ते चुकीचं आहे ना। प्रवीणजी, आज आपलं 4थ्या दिवशी ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि कार्यालयाच्या बाहेर सुरू आहे आणि कार्यालय बंद दिसतं, नेमकं कारण काय आहे आज कार्यालय बंदचं? गेले अनेक दिवस जो हत्ती प्रश्न भेडसावत आहे, हत्ती प्रश्नावर अनेकदा या ठिकाणी आंदोलनं उपोषणं झाली आणि 22 डिसेंबरला सदर विभागाला आम्ही पत्र दिलेलं होतं की या संदर्भात हत्ती पकड मोहीम असेल, हत्ती हटाव मोहीम असेल, या संदर्भात योग्य ती चर्चा करून निर्णय घेण्यासाठी बैठक आयोजित करा। शेतकरी जे आज देशोधडीला लागलेले आहेत, ज्यांचं नुकसान झालं आहे, त्यांच्या शेती बांधावर जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांची भेट घ्या, त्यांच्या समस्या जाणून घ्या, अशा प्रकारची सूचना त्यांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं होतं। परंतु याची कोणतीही दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी सोमवारपासून दिनांक 5 पासून या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं। गेल्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी सहाय्यक वन संरक्षक असतील, उपवनसंरक्षक असतील, या ठिकाणचे वनचित्रपाल असतील, यांच्याबरोबर चर्चा झाली। चर्चेअंती हत्ती या ठिकाणी हत्ती जो आहे तो हत्ती पिटाळून लावण्याचं काम या सर्व टीमने करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं। मात्र त्यांच्याकडे योग्य कुमक नसल्यामुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांना साथ नसल्यामुळे या ठिकाणी ते हतबल झालेले आहेत आणि निश्चित स्वरूपामध्ये त्यांना जर या ठिकाणी वरिष्ठांचा जर प्रतिसाद मिळणार नसेल
तर या ठिकाणी हे कार्यालय तरी का उघडावं असा या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांना आम्ही त्याने असं सांगितलं की जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येत नाहीत आणि हत्ती पकड मोहीम असेल किंवा हत्ती हटाव मोहीम असेल याबाबत योग्य निर्णय जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत हे कार्यालय आपण उघडू नका, जेणेकरून जनतेचा रोष तुम्ही घेऊ नका. वरिष्ठ अधिकाऱ्यांना येऊन या ठिकाणी काय असेल तो या ठिकाणी खुलासा करावा. गेले 4 दिवस आपलं ठिय्या आंदोलन सुरू आहे. इथले स्थानिक आमदार किंवा लोकप्रतिनिधी यांनी आपल्या आंदोलनाला भेट दिली होती का? स्थानिक आमदार किंवा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत यांच्या निष्क्रियतेमुळेच हा प्रश्न आज जास्त उद्भवत आहे. या ठिकाणचे आताचे पालकमंत्री असतील, या अगोदरचेही पालकमंत्री ज्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत, असे अनेक या ठिकाणी नेते मंडळी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. या लोकांनी गेल्या 22 वर्षामध्ये हत्ती या प्रश्नावर गांभीर्याने न घेता फक्त आणि फक्त त्या आपल्या शेतकऱ्यांचा आणि आपल्या या ठिकाणच्या स्थानिक लोकप्रतिनिधींचा मतांसाठी वापर करून घेतलेला असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे. जर त्यांनी गांभीर्याने हा विषय घेतला असता तर नक्कीच हा प्रश्न सुटला असता. आज मी त्यांना आवाहन करू इच्छितो की शेतकऱ्यांचा अंत न पाहता आपण या ठिकाणी ग्राउंडवर उतरून हा हत्ती प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना या संकटातून मुक्त करण्यासाठी आपण समोर यावं आणि हा हत्ती प्रश्न निकाली लावावा असं मी त्यांना आवाहन करतो. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यावर पक्षानं मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रचाराची जबाबदारी दिली आहे. पाहूयात. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यावर पक्षानं मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रचाराची जबाबदारी दिली आहे. मालाड वॉर्ड क्रमांक 48 इथं मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ते प्रचारात सक्रिय झालेत. त्यांनी प्रभागात जोरदार प्रचार केलाय. इथं कोकणी लोकांची वस्ती असून त्या भागात परब यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांनी तेथील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक घेत मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व आमदार निलेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत महायुतीला मोठं यश मिळेल असा विश्वास संजू परब यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत बंटी पुरोहित यांसह सिंधुदुर्गातील शिवसैनिक प्रचारात सहभागी झाले आहेत. कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तिन्ही तालुक्यात गर्भवती महिला आणि महिलांच्या आजारांसाठी पहिलं आठवतं ते कणकवली उपजिल्हा रुग्णालय. कारण या रुग्णालयातून वर्षानुवर्ष गरोदर महिलांना चांगली सेवा देण्यात आली होती. पण जून 2025 पासून ते जानेवारी 2026 पर्यंत गेले 6 महिने या रुग्णालयात महिला तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव असल्यामुळे गरोदर महिलांची हेळसांड होते. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जिल्हा शल्य चिकित्सक याकडे लक्ष देणार का असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. पाहूयात. कोणीच उपलब्ध नाही आहेत तर मग चेकअप करून जायचं कुठे पण डिलिव्हरीच्या टायमिंगला. आम्हाला आता हे सामान्य होतं, आम्ही गरीब माणसं कुठे जायचं, आता एवढं बिल आम्हाला कुठे भरायचं असं वाटतं. सुनील गावकर, इथे आम्ही दर गुरुवारी चेकअपला येतो, पण डिलिव्हरीसाठी एकही डॉक्टर लेडीज उपलब्ध नाही आहेत. कोणीच उपलब्ध नाही आहेत तर मग चेकअप करून जायचं कुठे पण डिलिव्हरीच्या टायमिंगला. काय सांगतात? कोणीतरी डॉक्टर उपलब्ध हवेत ना इमर्जन्सीसाठी. इथे चेकअप करून दुसरीकडे नाव किंवा काही उपयोग नाही ना त्याचा. इथे डॉक्टर अवेलेबल हवे आहेत, लेडीज या जेंट्स कोणीतरी डिलिव्हरीसाठी उपलब्ध हवेत. मी बागेत पुण्यात जाडी होतं, तर इथे कोणीही डॉक्टर नाही. आम्ही महिलांना आणतो, बरोबर बायकांना आणतो, तपासून घेऊन जातो. आम्हाला लोक म्हणजे व्हायला याच्यामध्ये जावं लागतं.
आम्हाला आता हे सामान्य होतं, आम्ही गरीब माणसं आहे. कुठे जायचं आता एवढं बिल आम्हाला कुठे भरायचं असं वाटतं. म्हणून आम्हाला चांगलं हे द्या, डॉक्टर तुम्ही चांगले द्या, चांगले डॉक्टर द्या, चांगलं द्या, लोकांना चांगलं सहाय्य करा आणि लोकांना व्यवस्थित हे करा ना. हं? त्यामुळे मला डॉक्टर पाहिजे आहे. माननीय मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर यांच्याशी चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी येत्या 2 दिवसामध्ये सरपंच, शेतकरी आणि हातीबाधित गावातील सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी बैठक लावण्याचं त्यांनी या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी बैठक लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू राहणार आहे. परंतु आम्ही कुठेतरी शासकीय कामात विघ्न नको म्हणून आज या ठिकाणी त्यांना कार्यालय उघडण्यासाठी आम्ही त्यांना परवानगी देतो आणि त्यांनी ते कार्यालय उघडावं अशी मी त्यांना विनंती करत आहे. आम्ही कुठेही त्यांना एक कार्यालय उघडू नका म्हणून हे केलं नव्हतं किंवा मज्जाव केला नव्हता. फक्त आम्ही त्यांना विनंती केली होती की वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत मी कार्यालय उघडायचं नाही असं त्यांना सांगितलेलं होतं आणि त्यांचं स्वतःचंच या ठिकाणी कुलूप त्याने आपल्या दरवाजाला लावलेलं होतं आणि त्याच पद्धतीने ते कार्यालय या ठिकाणी बंद होतं. पक्ष सोडून गेलेल्या संतोष धुरेंच्या आरोपांवर संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. कालपासनं अनेक माध्यमांनी, समाज माध्यमांवर अनेक चर्चा होत्या की संदीप देशपांडेनी मनसे पक्ष सोडला. काहींनी तर अगदी अतिरंजित बातम्या दिल्या की संदीप देशपांडेंचा भाजपमध्ये प्रवेश सुद्धा झाला, अशाही काही बातम्या मी बघितल्या. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम देणं आवश्यक होतं. बरं, काही लोकांनी असंही चालवलं की मला माध्यमांची बोलायला बंदी घातलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. असा कुठलाही विषय नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच आहे. माझ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील, मुंबई शहराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. त्याप्रमाणे मी पूर्णपणे काम करतोय. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही अफवा आपण पसरू नये, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. तुमचे मित्र संतोष धुरी यांनी मनसेमध्ये गट कारस्थानी आहेत, थेट तुमच्या नेत्यांचं नाव घेतलंय. मला असं वाटतं संतोष धुरी काय बोलतोय त्या प्रत्येक गोष्टीवर मी रिॲक्ट करण्याची गरज नाही. त्याचा एक दृष्टिकोन असू शकतो, प्रत्येक माणसाचा एक दृष्टिकोन असतो. आता इथे एवढे सगळेजण आहेत, प्रत्येकाचा एकच कॉमन दृष्टिकोन असेल असं नाही. त्याचा एक दृष्टिकोन आहे, माझा एक दृष्टिकोन आहे. तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलतो, मी माझ्या दृष्टिकोनातनं बोलतो. जसं आपण म्हणतो, आपण लहानपणी गोष्ट वाचलेली, हत्ती जो शेपटीला हात लावतो त्याला वाटतं हत्ती शेपटीसारखा आहे, जो खांबाला हात लावतो त्याला वाटतं हत्ती खांबासारखा आहे. पण तसं काही नसतं. हा प्रत्येकाच्या दृष्टिकोनाचा भाग असतो. त्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे का बरोबर आहे या चर्चेत मला जायचं नाही. ही चर्चा मी करणार नाही. त्याचा निर्णय त्यांनी घेतला, त्याचा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे येणारा काळ ठरवेल. आज मला त्या चर्चेत जायचं नाही आणि त्यांनी त्याचा निर्णय घेतला, मी माझा निर्णय घेतलाय. शहामध्ये 2 किल्ले सरेंडर केलेत असा थेट आरोप आहे. मी पुन्हा सांगितलं तुम्हाला, त्याच्या प्रत्येक स्टेटमेंटला मी उत्तर देणार नाही. याचं कारण असं, तो त्याच्या दृष्टिकोनातनं बोलला, माझा दृष्टिकोन तसा नाही. काही दिवसांपासून चर्चा आहे की मनसेमधल्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला डावललं जाते, युतीमध्ये उमेदवार निश्चितीमध्ये तुम्हाला विचारात घेतलं गेलं नाही म्हणून तुम्ही नाराज आहात. तुम्ही मनसेत नाराज आहात. मुळात असं आहे की बघा, ज्या वेळेला मला 2012ला सन्मान्य राजसाहेबांनी तिकीट दिलं त्यावेळेला अनेक इच्छुक होते. यशवंत किल्लेदार होते, त्यावेळेचे हे प्रकाश पाटणकर आता आहेत ते होते. या सगळ्यांना डावलून मला तिकीट दिलं साहेब. त्यावेळेला मी त्यांना हे विचारलं नाही की या सगळ्यांना का डावलं आणि मलाच का तिकीट दिलं.
त्यामुळे एखाद्या प्रक्रियेत पक्षाच्या मी नसेन तर मला हे मी का विचारू त्यांना की या प्रक्रियेत मी का नव्हतो आणि तेच का आहे. मला वाटतं हा पक्षाचा निर्णय आहे आणि तो आपण मान्य करायला पाहिजे. तुम्ही नाराज आहात? दिसतोय. मला असं वाटतं की बघा कसं असतं, युती म्हटल्यानंतर जे काय जागा वाटप होतं, जे काय चर्चा होत, 100% समाधानी हे कोणीच असत नाही, ना त्यांच्याकडचे ना आमच्याकडचे. तो प्रोसिजरचा भाग आहे, तो सगळ्यांनी ऍक्सेप्ट करायला पाहिजे. मे बी असं झालं असेल की आम्ही पहिल्यांदा युती केली, त्यामुळे आम्हाला या गोष्टीची सवय नाही, त्यामुळे कदाचित कार्यकर्त्यांचं मन थोडं विचलित होत असावं. पण आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा चालू आहे आमची आणि आम्ही चर्चा करतोय. एवढे पक्ष प्रवेश होत आहेत म्हणजे मतदार मनसेला पडतंय, तर एकंदरीत या विचारांचा किंवा या गोष्टींचा कुठं काही विचारबंदल होत नाहीये का पक्षांना? ना आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय ना, मी सांगितलं ना, आमची सातत्याने जे आम्हाला कळतंय की हे नाराज आहेत त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे, त्यांना समजवणं चालू आहे. काही लोक समजतायत, काही लोक नाही समजतायत, त्याला काय करणार. निर्णय प्रक्रियेत डावलण्याचा त्यांचा पण आरोप आहे. कोणाचा? इतर वीरेंद्र तांडेल असतील किंवा इतरांचा. नाही बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की नेतृत्वाने विचार करायला हवा. असं आहे की जी चर्चा व्हायची ती होऊन गेलेली आहे, आता त्याच्याबद्दल चर्चा करण्यात काय अर्थ नाही. आता आमच्या पुढचं उद्दिष्ट हे आहे की ज्या जागा आम्हाला मिळालेल्या आहेत 52 जागा, त्यातल्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणायच्या ह्याचा प्रयत्न करणं माझं काम आहे शहर अध्यक्ष म्हणून. आणि माझ्या मते सर्व महाराष्ट्र सैनिकांनी या सगळ्या चर्चा बाजूला सारून आपला उमेदवार कसा निवडून येईल याच्यासाठी काम करायला पाहिजे. जो युतीचा उमेदवार आहे, जिथे जिथे आमचे महाराष्ट्र सैनिक काम करतायत त्यांनी तो युतीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणता येईल याचा विचार करावा. या वायफाय चर्चेत कोणीही पडू नये. नाही, मुळात मला असं वाटतं ठाकरे हा ब्रँड नाही, ठाकरे हा विचार आहे आणि विचार कधीही संपत नसतो, विचार हा चालू राहतो. त्यांची कोणाची काय धारणा, कोणी काय करावी याच्यावर मला असं वाटतं त्यांची धारणा करण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. मला असं वाटतं की निवडणूक यंत्रणा या पद्धतीने काम करते. ही असं कधी महाराष्ट्रात घडलं नव्हतं बिहार सरकारने याचं की कोणतरी काहीतरी करतंय आणि इलेक्शन किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान असे चाकूनी हल्ले बिल्ले, मला वाटतं हे अनऍक्सेप्टेबल आहे. ही वेळ शाखेत बसायची नाही असं म्हणत एकनाथ शिंदेनी ठाकरेंना टोला लगावला आहे. आजी साहेब, महायुतीचे नेते ग्राउंडवर दिसतात पण ठाकरे शाखा भेटी देताना भेटत तुम्ही राज्यभर सभा घेताय, त्यांच्या सभा सुरू आहे. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि मैदानात उतरून लोकांना भेटत असतो. लोकांना भेटा, संवाद साधा. ही वेळ शाखेत बसण्याची नाहीये, त्यामुळे आता मी पण घरी बसतो, तुम्ही पण शाखेत बसा. हे देवाभाऊ नाही टक्का भाऊ आहेत अशी बोचरी टीका देवेंद्र फडणवीस यांच्यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. पाहूयात. म्हणजे या सगळ्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आणि गुंडागर्दी वापरला जात आहे आणि पैसा आणि गुंडागर्दी कुठून वापरतात आहे तर देवाभाऊ. हे देवाभाऊ नाही तर हे घेवाभाऊ आहे. हे घेतात, काय काय घेतात तर हे मोठ्या प्रमाणावर विकास कामामध्ये टक्का घेतात, त्यामुळे टक्का भाऊ पण आहेत ते. त्यामुळे घेवाभाऊ हे टक्केवारी घेतात. घेवाभाऊ जे आहेत ते दुसऱ्या पक्षातले नेते घेतात, घेवाभाऊ जे आहेत ते मित्र पक्षातले नेते घेतात आणि घेवाभाऊ हे अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडूनही पैसे घेतात. थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधित परिवारातल्या माणसाच्या शेतात जो ड्रग्जची फॅक्टरी सापडल्या जाते त्या ड्रग्जच्या फॅक्टरीच्या संदर्भात देखील ते क्लीन चिट देतात. त्यामुळे एकीकडे अवैध व्यवसायातून, दुसरीकडून गुंडागर्दीतून, तिसरीकडे भूमाफियांकडून आणि चौथीकडून शासकीय निधीतून पैसे जमून टक्का भाऊ जे आहेत, घेवा भाऊ जे आहेत, या संपूर्ण एकंदरीत प्रक्रियेला ती काळीक पोचत आहे. या सत्सद्विवेक बुद्धीने येणाऱ्या मतदारांनी मतदान करावं ही असणारी आमची अपेक्षा आहे. दोडामार्ग वीजघर इथं पुन्हा एकदा बाहुबली हत्तीचं दर्शन झालंय. पाहूयात. हो, ही गाडी काढा. जातोय गप्प बस, शांत थांब.
हो ही गाडी काढा. जाते जाते गप्प बस शांत थांब. महेश मांजरेकरांनी राजकारणात पडू नये असा टोला आशिष शेलारांनी लगावलाय. पाहूयात. महेश मांजरेकर हे एका पक्षाचे प्रचार करत असतील तर आमचं काही म्हणणं नाही, पण ते अभिनेता म्हणून आपण निष्पक्ष दाखवून एका प्रचारासाठी एका पक्षासाठी बोलत असतील तर सडेतोड मांजरेकरांना उत्तर देऊ. त्यांनी अटल सेतूने प्रवास केला नाही का? त्यांनी कोस्टल रोडने प्रवास केला नाही का? त्यांना उपनगरी रेल्वेतनं फिरण्याची माहिती आहे का? त्या ॲक्वा मेट्रोमधून कधी फिरले आहेत का? आणि म्हणून महेश मांजरेकर यांनी राजकारणात पडू नये आणि पडायचं असेल तर घोषित करावं. त्यांनाही आम्ही हे दाखवू, आता थांबायचं नाही. संजय राऊत यांनी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या घेतलेल्या मुलाखतीवर आशिष शेलारांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. दिवस संध्याकाळी रात्री सिनेमा बघायचे, घर परिवाराबरोबर फाफडा जिलेबी खायची, मित्रांबरोबर गप्पा मारायच्या आणि मुंबईकरांशी काय लेनदेन आहे? मुंबईच्या विषयाशी काय संबंध आहे? मुंबईकरांसाठी कधी रस्त्यावर आलेत का? मुंबईकर जेव्हा पुरात अडकले त्यावेळेला कोणी बंगल्यावर तर कोणी 5 स्टार हॉटेलमध्ये होते. हे दोन भाऊ पुराच्या 26 जुलैच्या वेळेला मुंबईकरांसाठी कुठे दिसले का? तुमच्या घरातल्या व्यक्तीला तुम्ही जिंकवू शकला नाहीत, त्यांना लोकांनी घरी बसवलं आणि ज्यांनी घरी बसवलं त्या उभाटा सेनेबरोबर तुम्ही हातमिळवणी केलीत आणि त्यामुळे मतदारांनी ज्यांना बसवलं, सत्तेमध्ये सेवा करण्याची संधी दिली, त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. पहिलं तुमच्या घरातल्या लोकांना कोणी घरी बसवलंय ते आधी बघा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दोडामार्गात हत्ती हटावसाठी आंदोलक आक्रमक. कणकवली उपजिल्हा रुग्णालय 6 महिने स्त्रीरोग तज्ज्ञांच्या प्रतीक्षेत. आणि हर्षवर्धन सपकाळ यांची मुख्यमंत्र्यांवर गंभीर टीका. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.